नमस्कार. कुकिंग विथ पौर्णिमामध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण शिल्लक राहिलेल्या चपातीपासून सर्वांना आवडतील अशा पद्धतीचे लाडू तयार करणार आहोत. तर त्यासाठी इथं मी 2 चपात्या कडक करून त्याचा चुरा करून घेतलेला आहे. तर हा थोडासा रवाळ असा चुरा तयार होतो. चपात्या उन्हामध्ये वाळवू शकता किंवा तव्यावर गरम करून कडक करू शकता. तर त्यामध्ये घालण्यासाठी इथं मी 2 वाट्या हा चुरा आहे, तर त्यासाठी पाव वाटी गूळ घेतलेला आहे. तर तुम्हाला आवडत असेल त्या पद्धतीनं कमी जास्त तुम्ही हा गूळ करू शकता किंवा गुळाच्या ऐवजी तुम्ही साखरही वापरू शकता. तर आपण हा गूळ याच्यामध्ये मिक्स करूयात. आता त्यामध्येच घालायचं आपल्याला 1 चमचाभर साजूक तूप. तुपामुळे छान बाइंडिंग येतं या लाडवाला. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे छान मिक्स होण्याकरता आपण याला जरा मिक्सरमधून पुन्हा एकदा फिरवून घेणार आहोत. तर मी चपाती बारीक करून घेतलेल्या भांड्यामध्येच आता हे घालून फिरवून घेत आहे. बऱ्याचदा चपात्या शिल्लक राहतात, मग चिवडा करून किंवा हे करून कंटाळा आला असेल तर तुम्ही हे पदार्थ नक्की ट्राय करू शकता. तर आता हे फिरवून घेतलेलं आहे आणि आता पुन्हा आपण बाउलमध्ये काढून घेऊयात. तर यापूर्वी मी तुम्हाला चपातीचे वेगळे असे स्नॅक दाखवलेले आहेत. त्याची व्हिडिओ लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, ते तुम्ही ट्राय करू शकता. आता या आपण मिक्सरमध्ये घालणार आहोत थोडेसे ड्रायफ्रूट्स. आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त घालू शकता किंवा ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी हरकत नाही. पण यामध्ये जे सगळ्यात महत्त्वाचं जी गोष्ट आहे ती म्हणजे सर्वांना आवडणारी अशी ही चोको चिप्स. तर हे बाजारामध्ये सहज मिळतात. हे अशा पद्धतीचे चोको चिप्स असतात, मुलांना अतिशय आवडतात आणि हे जर आपण या लाडवामध्ये घातले तर लाडूही अतिशय चविष्ट लागतात. तर तुम्ही हे मिळाले तर हे घालू शकता चोको चिप्स, किंवा जर तुमच्याकडे चोको चिप्स नसतील तर डार्क चॉकलेट कंपाऊंड असेल किंवा कोणतेही प्लेन चॉकलेट असेल तर ते तुम्ही किसून अशा पद्धतीनं घालू शकता. तर तुम्ही चोको चिप्स किंवा चॉकलेटची म्हणजे क्रश केलेले चॉकलेट काही घालू शकता. तर आता माझ्याकडे दोन्ही आहे, तर मी दोन्ही थोडं थोडं घालत आहे. तर थोडेसे चोको चिप्स घातलेले आहेत. लाडू खाताना मध्ये मध्ये ड्रायफ्रूटसोबत हे चॉकलेटचे कण आले दाताखाली तर खूप छान अशी टेस्ट येते. तर मी अर्धे चोको चिप्स घातलेले आहेत, म्हणजे साधारण 1 टेबलस्पून आणि 1 टेबलस्पून डार्क कंपाऊंड किसून घातलेलं आहे. तर आता आपण हे मिक्स करून घेतलेले आहे आणि त्याचे आता लाडू करून घेऊयात. अतिशय चविष्ट असे लाडू लागतात, खूप म्हणजे टेस्टी आहेत. आणि आपल्याला अजून ह्याला डेकोरेटिव्ह करायचं आहे, तर ते कशा पद्धतीने करायचे ते पाहूयात. त्यासाठी आपण अगोदर हे सर्व लाडू तयार करून घेऊयात. चपात्या शिल्लक राहिल्यानंतर खूप टेन्शन येतं. तर हे लाडू तुम्ही एकदा करून खाल्लात तर तुम्हाला पुन्हा पुन्हा करावेसे वाटतील आणि सर्वजण ते आवडीनेही खातील. तर आता हे लाडू तयार झालेत, तर आपण पुढची स्टेप पाहूया काय करायचं आहे. तर इथं मी चॉकलेट सॉस घेतलेला आहे. हा चॉकलेट सॉस बाजारामध्ये सहज उपलब्ध होतो. तुमच्याकडे जर चॉकलेट सॉस नसेल तर तुम्ही डार्क चॉकलेट कंपाऊंड किंवा कोणतेही व्हाईट चॉकलेट कंपाऊंड असू दे, तुम्ही ते मेल्ट करून घेऊ शकता डबल बॉयलरच्या सहाय्याने. तर आता हे आहे डेसिकेटेड कोकोनट. बाजारामध्ये तुम्हाला किराणा स्टोअरमध्ये मिळेल, तर ते घेतलेलं आहे. किंवा तुम्ही किसलेलं खोबरंही घेऊ शकता. खोबरं अतिशय नाजूक पद्धतीनं किसून ते घेऊ शकता. आता एक एक लाडू आपल्याला चॉकलेट सॉसमध्ये डिप करून पूर्ण बाजूला लागेल अशा पद्धतीनं घोळवून घ्यायचं आहे आणि तो या डेसिकेटेड कोकोनटमध्ये घालायचा आहे. आपल्याला डेसिकेटेड कोकोनट यासाठी घालायचे जेणेकरून आपल्याला हा लाडू हातामध्ये व्यवस्थित पकडता येईल. कारण चॉकलेट सॉसमध्ये डिप केल्यानंतर थोडासा ओलसर आणि चिकट असा होतो. जरी आपण तो फ्रीजमध्ये ठेवून थंड करून घेतला तरी जसजसं तो हीटमध्ये येईल तसं त्याच्यामधील चॉकलेट पिघळून ते हाताला चिकट होण्याची शक्यता असते. त्यावर जर आपण अशा पद्धतीनं डेसिकेटेड कोकोनट घातलं तर आपल्याला सहज तो हातामध्ये पकडता येतो आणि दिसायलाही अतिशय सुंदर दिसतो. तर अशाच पद्धतीनं आपण पूर्ण हे लाडू चॉकलेट सॉसमध्ये डिप करून कोकोनटमध्ये घोळवून घेऊयात. तर तुम्हाला नक्कीच आवडतील हे लाडू. तर एक वेळ नक्की ट्राय करून पहा. जर तुम्ही वारंवार त्याच शिळ्या चपात्या खाऊन कंटाळला असेल किंवा चिवडा खाऊनही कंटाळला असेल तर एक वेळ अशा पद्धतीनं सर्वांना आवडणारे चॉकलेट वापरून लाडू नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करून जरूर कळवा कशी वाटली ते. इथे तुम्ही पाहू शकता लाडू दिसायलाही अतिशय सुंदर दिसतात. तुम्हाला वाटणारही नाही हे शिळ्या चपातीपासून केलेले लाडू आहेत. तर नक्की ट्राय करून पहा आणि मित्रमैत्रिणींच्यासोबतही नक्की शेअर करा रेसिपी. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असेल तर सबस्क्राईब करून घंटीचं चित्र प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नव्या रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.